जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं. यावर्षी सरासरीपेक्षा पाऊस कमी पडलाय, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यासह राज्यभरही कोरड्या दुष्काळाचं संकट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नगरसेवक अभित नाईक यांच्यासह कणकवली तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जानवली नदीपात्रात बंधारा बांधला. यावर्षी सरासरीपेक्षा कमीच पाऊस सिंधुदुर्गासह राज्यात पडला. पाण्याची भूजल पातळी वाढवण्यासाठी जिल्हाभरात वनराई आणि कच्चे बंधारे बांधण्यात येत आहेत. याच धर्तीवर जानवली नदीपात्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कच्चा बंधारा बांधण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा कणकवली नगरपंचायतीचे नगरसेवक अभित नाईक यांच्या नेतृत्वाखाली हा बंधारा बांधण्यात आला. या बंधाऱ्यामुळे नदीपात्रातील वाहते पाणी साचून जमिनीत मुरेल. कणकवली शहरासह लगतच्या कलमट आणि जानवली गावातील भूजल पातळी वाढण्यास यामुळे मदत होईल. यावेळी कणकवली तालुकाध्यक्ष राजेश पाताडे, विलास गावकर, इम्रान शेख, सुभाष सावंत, दिलीप वर्णे, अनिस नाईक, निशिकांत कडुलकर, सागर पवार, अमित केरकर, गणेश चौगुले, सत्यवान कानडे, दीपेश सावंत, सचिन अडुळकर, सचिन सदडेकर, जहीर फकीर, रविकांत सावंत आदी उपस्थित होते. आज कणकवली शहरात गेले कित्येक वर्ष म्हणजे साधारण 2008 पासून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी स्वतः याच्यात अग्रेसर राहून कणकवली शहराच्या पाण्याच्या पातळीत वाढ होण्याच्या दृष्टिकोनातनं ही जी जानवली नदी आहे त्या नदीवरती बंधारं बांधण्याचं काम व पाणी साठा वाढवण्याचं काम आणि आजूबाजूच्या शेती भागातील पाणी मिळेल या पद्धतीचं एक बंधाऱ्याचं काम आम्ही मोठ्या नदीवरचं काम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गेली 2008 पासून करत आहोत. या शहरातील ह्या नदीवरती बंधारा घातल्यामुळे शहरातील प्रत्येक विहिरीचा पाणी साठा वाढत असतो आणि तुम्ही पाहत असाल एक तासामध्ये या पाण्याचा साठा किती प्रमाणात वाढला आहे आणि हा बंधारा पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी आमच्या शहरातली विहिरींचे पाण्याची पातळी 4 ते 5 फुटांनी वाढते आणि ती कायम मार्च एप्रिलपर्यंत कंटिन्यू राहते आणि त्याचा ह्या बंधाऱ्याचा फायदा त्या दृष्टिकोनातून आम्ही करतो. त्याचबरोबर आमच्या ह्या नदीच्या सभोवतालच्या किनारी भागात बऱ्याच बागायती आहेत, शेती आहे, ह्या शेतीला बागायतींनासुद्धा ह्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आणि या लोकांची दरवर्षी आपुलकीने आजूबाजूच्या लोकांची मागणी असते की अभित नाईक शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करा आणि एक प्रकारची मी ही सोय ह्या लोकांना जनतेला मी करत असतो सामाजिक बांधिलकी म्हणून. आणि एवढंच सांगू इच्छितो या सगळ्या प्रक्रियेतून या सगळ्या कार्यक्रमांच्या ह्याच्यातून आम्ही हे काम जनतेच्या फायद्यासाठी करत आलो आहोत. परमेश्वरचरणे एकच इच्छा व्यक्त करतो या सगळ्या लोकांचे आशीर्वाद माझ्या पवार साहेबांना त्यांचं उदंड आयुष्य लाभण्याकरता लाभो एवढीच परमेश्वर चरणी या स्वयंभूच्या या भालचंद्र बाबांच्या भूमीत करतो आणि मी थांबतो.